प्रभु तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस। ही दान पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा यांच्यावर येऊ। ही दान आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनवत। स्वेच्छेने स्वीकारलेले आपल्या दुःख सहनापूर्वी त्यांनी आपल्या हातात भाकर घेतली, तुझे आभार मानले आणि भाकर मोडून ते आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल। भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्या मधून प्या, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे, हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पाप क्षमेसाठी सांडण्यात येईल, हे माझ्या आठवणीसाठी करा। भक्तगणांनो चला करूया आपुल्या श्रद्धेचा उच्चार, मरणांतुनी प्रभू येशू उठला, येईल जगती पुन्हा भेटीला, श्रद्धेचा पुनरुच्चार। त्याच्या मरणाच्या व पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे पित्या आम्ही तुला ही जीवनदायी भाकर व हा तारणदायक प्याला अर्पण करतो। तुझ्या समोर उभे राहण्यास, तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो। ख्रिस्ताचे शरीर व रक्त सेवन करणारे आम्ही सर्व पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावेत असे आम्ही विनवितो। प्रभो, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर। आमचे परमगुरु पोप फ्रान्सिस, आमचे महागुरु फेलिक्स, इतर सर्व धर्मगुरू यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर। मरणातून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताडाई विश्रांती पावलेल्या आमच्या बंधू भगिनींची आठवण कर। त्यांना व ख्रिस्तवासी झालेले इतर सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे। आम्हा सर्वावर दया कर। देवमाता धन्यकुमारी मरिया, संत जोसेफ तिचा अतिविरक्त पती, सारे प्रेषित व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व संतांसह संत फ्रान्सिस असिसी, संत गोन्सालो गार्सिया यांच्यासह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर। त्यांच्याबरोबर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून आम्हाला कृपा दे। ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ताठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्या, हे सर्व समर्थपित्या नम्र तुझ्या पायी, तुझा सन्मानव तुझा गौरव सदा सर्वदा हो, तुझा आठव।
आपला परमेश्वर एकच आहे आणि त्या निर्मात्याची निर्मिती म्हणून ह्या कुटुंबामध्ये आपण एकत्र आलेलो आहोत. म्हणून आपण प्रभू येशूच्या शब्दात आत्मविश्वासाने म्हणूया, हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाव, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे मी आमचे अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि मला मोहात पडू नकोस, वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभो, सर्व वाईटांपासून आमचे संरक्षण कर. या जीवनात तू आम्हाला शांती दे. आमच्या तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाची आशेने वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या साख्याने पापांपासून दूर राहावे व सर्व संकटापासून सुरक्षित असावे. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितास म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हास देतो. म्हणून आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती व ऐक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हाबरोबर सर्वदा असो. आपण एकमेकास प्रेमाने शांतीवंदन करूया. आजच्या मिसासाठी पाली पॅरिशमधील जर ख्रिस्त शरीर प्रसेवक कोण आले असतील, त्याचप्रमाणे इतर सुद्धा पॅरिशमधील जर कोण ख्रिस्त शरीर प्रसेवक ज्यांनी बाप्तिस्मा घेतला आहे त्यांनी पुढे यायचं आहे, शाखेश्रीमध्ये यायचं आहे ख्रिस्त शरीर वाटप करण्यासाठी. जग उद्धारक शांतीदाता परमेश्वर, जगाची पापे दूर करणारे हे देवाचे कोकरू पहा, या कोकराच्या भोजनास बोलावण्यात आलेले आपण सर्वजण धन्य. हे प्रभो, तुझा स्वीकार करावयास मी पात्र नाही, परंतु एक शब्द मात्र बोल म्हणजे मी बरा होईन. ख्रिस्त शरीर हे ज्यांनी रोमन कॅथलिक ख्रिस्ती धर्मामध्ये बाप्तिस्मा घेतलेला आहे अशाच भाविकांसाठी आहे. जर या मिसाला अख्रिस्ती भाविक उपस्थित असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करत आहोत, कृपया त्यांनी गैरसमज करून घेऊ नये. Come on.
Yeah.
प्रभु मन तो मी जगाचा प्रकाश आहे, जो मनुष्य मला अनुसरतो त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल। आपण प्रार्थना करूया। हे प्रभु, तुझे शब्द व तुझे साक्रामेंत आमचे अन्न व जीवन आहे। तुझ्या पुत्राकडून मिळालेले हे दान आम्हाला सार्वकालिक जीवनात सहभागी होण्यास समर्थ करो। ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभु ख्रिस्ताद्वारे करतो। आज आपणामध्ये फादर सीझर डाबरे त्यांच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आपल्याला मिसा साजरी केलेली आहे आणि सुंदर प्रवचन दिलेलं आहे। पवित्र मरियम आपल्या कठीण परिस्थितीमध्ये तटस्थ भूमिका नसते तर सहकार्याची आणि बारीक लक्ष देण्याची असते। तो जे काय सांगेल ते करा। सुंदर प्रवचन दिले फादर, आम्ही आभारी आहोत आणि तुम्हाला धन्यवाद प्रार्थनेमध्ये शुभेच्छा देतो। तुमच्या पुढच्या जीवनामध्ये कार्यामध्ये परमेश्वराने आशीर्वाद द्यावा। आजच्या मिसाचे आयोजन लांबवाडी भंदोडी यांचे होते, त्यांना धन्यवाद। त्याचप्रमाणे तुम्हाला दिसत नसेल इतके दिवस आपण विचार करतो की कोण सुंदर वाजवतो, सुंदर गायतो। आपल्या चर्चच्या पहिल्या माळ्यावरती सर्व क्वायर्स असते, ते म्हणतात ना कधीकधी सस्पेन्समध्ये असते, तसं आपल्याला दिसत नाही, पण सुंदर संगीत आणि सुमधुर गायन करून आपल्याला मिसामध्ये सुंदर तल्लीन करणारे आजचं क्वायर पापडी चर्च आहे, त्यांना धन्यवाद। उद्या संध्याकाळी ठीक 6:30 वाजता आपण पवित्र मरियाच्या वाढदिवसाचा सण साजरा करणार आहोत। सर्वांना हार्दिक आमंत्रण, सर्वांनी यायचं आहे। आपण जो हा धार्मिक विधी पाहतो, गेल्या काही दिवसापूर्वी अनाऊन्स केलेलं की हे जगभर आपण आपल्या नातेवाईकांना जवळच्या माणसांना पाहू शकतो, ते ऑनलाईन आपल्याकडे आहे, तर त्याबद्दलची माहिती काउंटरवरती मिळेल की तुम्ही तुमच्या नातेवाईकांना दिल्यानंतर हा उद्याचा सणाचा कार्यक्रम ते बाहेर जगभर पाहू शकता। मिसानंतर कार्यकर्त्यांनी थांबायचं आहे थोड्या वेळ। थँक्यू। माझ्या प्रिय बंधुभगिनी, उपासनेच्या नियमानुसार आज आपण हा रविवारचा मिसा साजरा केलेला आहे। आपण जाणकार आहात त्यामुळे हा दिवस सोयीचा समजून घेऊ नका। उद्या पवित्र मरियेचा सणाचा दिवस, तिचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत, म्हणून तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी सोयीस्कर असेल त्या तुमच्या देवळात किंवा ह्या ठिकाणी उद्याची मिसा तुम्ही जरूर ऐकावी, मी तुम्हास विनंती करतो। मला ह्या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल चर्चचे धर्मगुरू आणि ह्या ठिकाणच्या सर्व आयोजकांचं मी आभार मानतो। प्रभु तुम्हा बरोबर असो, सर्वसमर्थ परमेश्वर पिता पुत्र आणि पवित्र आत्म्यांचा आशीर्वाद आपणा सर्वांवर येवो। जा ख्रिस्ताच्या शांतीने आणि पवित्र मरियेच्या मार्गदर्शनाने श्रद्धेचा प्रवास करण्यास आपणास पाठवण्यात येत आहे। अंतिम गीत। आनंदी रमलो आम्ही, विलंग
काल एक छत्री सापडली आहे, त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी एक लेडीज रुमाल आहे सापडला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे पैसे आहेत, ते ज्यांचे असतील त्यांनी घेऊन जावे.